कोरपणा येथे जे अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आला त्याविरोधात आज कोरपणामध्ये काँग्रेस वगळता इतर जे राजकीय पक्ष आहे सामाजिक संघटना आहे त्यांनी मोर्चा काढलेला आहे आणि सध्या आपण त्या मोर्चातच आहोत. आपल्यासोबत मोर्चेकरी लोक आहेत. भाऊ, नेमकी भूमिका काय आहे सध्या इथल्या लोकांची आणि काय मागणी आहे, इथे काय लोक रस्त्यावर उतरले? या ठिकाणी जी घटना इमिनन्स इंग्लिश स्कूलमध्ये झाली त्या घटनेच्या निषेधार्थ लोकांनी ज्या बलात्काराला पोलिसांमध्ये तक्रार केली, अटक देखील त्याला झालेली आहे, परंतु अटक झाल्यानं चालणार नाही तर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याचबरोबर त्यामध्ये जे राजकीय पुढारी आणि काही त्यांचे सहकारी सामील आहेत आणि ही घटना निवड एक मुलगी पीडिता नव्हे तर अनेक विद्यार्थ्यांनी पीडिती असल्याचा संशय अनेक पालकांना आहे त्याची सखोल चौकी पोलिसांनी केली पाहिजे आणि त्यांच्या सहभागीमध्ये जे लोक त्यांना मदत केले त्यांनाही अटक झाली पाहिजे आणि त्या मुलीवर अत्याचार झाला त्याला फाशी झाली पाहिजे. आपल्यासोबत या भागाचे माजी आमदार देखील आहेत. भाऊ, नेमकं काय तुम्ही सरकारकडे मागणार, काय सरकार तुमची आहे सध्या या संदर्भात? या ठिकाणी काँग्रेसचे नेते अशा या निंदनीय घटनेचा आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करत होते कालपर्यंत, परंतु आरोपीला अटक झाल्यानंतर सुद्धा बाकीचे इतर आरोपी आणि याच्यात असलेली चैन, ही चैन शोधणं अतिशय गरजेचं आहे आणि हे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे आणि म्हणून हे पुरावे नष्ट न करता त्याच्यात सहभागी इतरही आरोपींना अटक व्हावी आणि इतर उरलेल्या मुलींचा सुद्धा बयान घ्यावं आणि त्या दृष्टीनं सरकारने स्पेशल प्रोसिक्युटर नेमावा अशी विनंती सुद्धा आम्ही गृहमंत्र्यांना केलेली आहे. तर या प्रकरणात आणखी काही पीडित मुले असू शकतात आणि आरोपींची संख्या देखील जास्त असू शकते, या लोकांना मदत करणारे लोक सुद्धा काय असू शकतात, त्यांची देखील माहिती समोर आली पाहिजे, त्या लोकांना देखील आरोपी केलं पाहिजे अशी मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली आहे. सारंग पांडे, एबीपी माझा, कोरपणा, चंद्रपूर. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.